नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आज आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग देवगड येथील पहिले वॅक्स म्युझियम, ज्याचे नाव आहे सुनील सेलिब्रिटी वॅक्स म्युझियम। या म्युझियममध्ये आपल्याला राजकीय, सामाजिक, चित्रपट, क्रीडा, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तींचे मेणाचे पुतळे पाहायला मिळतात। यामध्ये इंदिरा गांधी, राजीव गांधी, साईबाबा, अंकुश चौधरी, नरेंद्र मोदी अशा अनेक पुतळ्यांचा समावेश आहे। सध्या 2 फ्लोअरवरती आपल्याला टोटल 22 मेणाचे पुतळे पाहायला मिळतात। भविष्यात 50 स्टॅच्यूज बनवायचा त्यांचा मानस आहे। या म्युझियमविषयी अधिक माहिती आपण सायली यांच्याकडून जाणून घेऊया। हे स्टॅच्यूज आहेत, हे पॅराफिन वॅक्स पासून तयार केलेले आहेत आणि त्यांच्या डोळ्यांसाठी ॲक्रेलिक केमिकलचा वापर केलेला आहे। तुम्ही जर स्टॅच्यूज बघितलं, त्यांचे डोळे उघडे आहेत, त्यांच्या डोळ्यांमध्ये एक जिवंतपणा वाटतो आणि स्टॅच्यूजला जे कपडे घातलेले आहेत ते कपडे ओरिजिनल आहेत, फक्त बॉडी वॅक्सची आहे। आणि स्टॅच्यूजला जे लावलेले केस आहेत ते केस सुद्धा ओरिजिनल आहेत आणि एक एक केस हा सुईने लावलेला आहे। त्याच्यामुळे पूर्ण एक स्टॅच्यू तयार व्हायला 1.5 ते 2 महिने लागतात आणि एका स्टॅच्यूची कॉस्ट ही 7 ते 8 लाख रुपये आहे। त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही स्टॅच्यूला टच केलात आणि काही डॅमेज झालं तर 25,000 रुपये फाईन आहे। असे एकूण टोटल 22 आहेत स्टॅच्यू बघायला। याचे आर्टिस्ट आहेत सुनील कंडलूर, केरळामधले। त्यांचं लोणावळ्याला स्वतःचं वॅक्स म्युझियम आहे आणि हे म्युझियम स्थानिक आमदार नितेशजी राणे साहेबांचे आहे। हे सर्व स्टॅच्यूज केरळचे प्रसिद्ध आर्टिस्ट सुनील कंडलूर यांनी बनविलेले आहेत। हे पुतळे मेणापासून म्हणजेच पॅराफिन वॅक्स व त्यांचे डोळे ॲक्रेलिक केमिकलचे बनवलेले आहेत। सर्व स्टॅच्यूज पाहताना आपण प्रत्यक्षात त्या व्यक्तींना पाहतोय असाच भास होतो। मोठमोठ्या सेलिब्रिटीजना जवळून पाहण्याची संधी प्रत्यक्षात नसली तरी पुतळ्यांच्या रूपाने लोकांना प्राप्त होते।
इथे एक सजेशन बुक ठेवलेलं आहे। भविष्यामध्ये लोकांना इथे कोणते पुतळे पाहायला आवडतील या संदर्भात त्यांचे मत घेतले जाते। हे म्युझियम सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत पर्यटकांसाठी खुले असते। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा।